मित्रांनो कसे आहात बाळांनो, मी लास्ट लेक्चरला तुम्हाला मी जो अभ्यास सांगितला होता तो हा होता की पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांच्या जाती, त्याच्यामधल्या नाउन, प्रोनाउन, ॲडजेक्टिव्ह आणि वर्ब हे मी तुम्हाला दिलेले होते आणि ॲडजेक्टिव्ह काही मी तुम्हाला लिहून दिले होते. तर ते तुम्ही पुन्हा एकदा ते लिहा. जर पाठांतर झाले असेल तर राहू देत, ज्यांचे पाठांतर नाही झाले त्याने ते शब्द लिहा, पुन्हा पुन्हा लिहा आणि ते व्यवस्थित करा. आणि हे व्याकरणचं आपलं शेवटचं लेक्चर आहे. पुढच्या लेक्चरपासून आपण पुस्तकाकडे येणार आहोत. त्यामुळे नेक्स्ट वीकमध्ये तुम्ही बाळांनो तुमच्याकडे पुस्तक असणं हे गरजेचं आहे. तर आज व्याकरणमधला जसा आपण नाउन बघितलं, प्रोनाउन बघितलं, ॲडजेक्टिव्ह बघितलं आणि वर्ब बघितलं, पण त्यातले महत्त्वाचे जे तुमच्याकडे सगळ्यात जास्त व्होकॅब्युलरी, शब्दार्थ वाचायला येणं, शब्द वाचायला येणं, ते समजणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि थोडा अभ्यास जर आपण करू लागलो तर एक दिवस आपल्याला खूप इंग्रजी चांगला येईल. या उद्देशानं आपल्याला बाळांनो कष्ट करणं, अभ्यास करणं, रेग्युलरली अभ्यास करणं हे गरजेचं आहे. तर बाळांनो आज आपण वर्ब, ॲडजेक्टिव्ह बघितले. आज वर्ब काय बघायचे. तुम्हाला परीक्षेला असा वर्ब येतो, जसं गो हा शब्द दिलेला आहे तर त्याचं पास्ट टेन्स लिहायला सांगितलं जातो. हे लेक्चर 6वी आणि 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, लक्षात ठेवा. तर जाधव सर, आदरणीय जाधव सर जे सांगतात त्याचाही व्यवस्थित अभ्यास करा. आणि आज आपण वर्बचा अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, वर्ब म्हणजे आपण बघितलं होतं की ॲक्शन वर्ड. ॲक्शन म्हणजे कृती. म्हणजे मी आता आय एम वॉकिंग म्हणजे मी चालतो, इट्स माय ॲक्शन. मी ही काठी उचलतो, ती माझी ॲक्शन आहे. मी राईट हे लिहितो, म्हणजे ही झाली ॲक्शन. असे ॲक्शन करणारे शब्द आपण आज बघणार आहोत. तर बघा, तर हे प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. हे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे भूतकालीन रूप. त्याला आपण इंग्रजीच्या भाषेमध्ये क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापदाचं दुसरं रूप आणि क्रियापदाचं तिसरं रूप. त्याला व्ही म्हणजे वर्ब 1, वर्ब 2 आणि वर्ब 3 असं त्याचं फॉर्म म्हणतो. फॉर्म म्हणजे रूप. तर मी हे असे शब्द तुमच्यासाठी लिहिलेले आहेत. हे मी परत तुम्हाला नोट्स म्हणजे मी माझ्या वहीमध्ये लिहिलेले जे फोटोज आहेत ते मी तुम्हाला सेंड करणार आहे. त्याच्यामध्ये सगळे त्याचे उच्चार लिहिलेले आहेत आणि त्याचा अर्थ लिहिलेला आहे. पण मी याच्यासाठी तुम्हाला ते देत नाही. तुम्ही ते उच्चार, अर्थ न बघता तुम्ही ते वाचावेत, समजून घ्यावेत. आणि जेव्हा जर तुम्हाला अडचण आली तर त्याचा उच्चार बघावा आणि त्याचा अर्थ बघावा. तर बाळांनो, आपण आता वर्बकडे येऊया. हा फर्स्ट वर्ब आहे गो. हे फर्स्ट फॉर्म आहे. गो म्हणजे जाणे. ते मी लिहिलं आहे, गो म्हणजे जाणे. हा प्रेझेंट टेन्स आहे. म्हणजे मी आता जातो म्हणजे गो जातो होतो, जाणे होतो. आता पास्ट टेन्स मध्ये त्याचा अर्थ वेंट म्हणजे गेला. म्हणजे ती जी ॲक्शन झालेली आहे. आता तुम्हाला हे गो आणि वेंट हे दोन असे फॉर्म हे पाठांतर असले पाहिजेत, कारण ते परीक्षेला येतात. आणि गॉन हे त्याचं तिसरं रूप आहे. हे हवं तर लिहून काढा, किंवा जर ज्यांना शक्य आहे तर हे सगळं असं पाठ करा. गो, वेंट, गॉन. कम म्हणजे येणे. आता केम म्हणजे आला आणि कम हे त्याचं थर्ड फॉर्म आहे. आता कम म्हणजे आय कम टू स्कूल, मी शाळेला येतो. आता आय केम टू स्कूल म्हणजे मी शाळेला आलो, हा भूतकाळ झाला. तसं आय गो टू स्कूल, मी शाळेला जातो. आय वेंट टू स्कूल, मी शाळेला गेलो. तर हे गो फॉर्म, हे वेंट फॉर्म. तसं हे शब्द तुम्हाला येणं गरजेचं आहे. भरपूर शब्द, जेवढे तुमचे शब्दसंग्रह वाढतील. कारण इंग्रजी येण्यासाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरी, त्याला आपण शब्द म्हणतो, ते शब्द तुम्हाला आलेच पाहिजेत. त्यानंतर कंटेंट म्हणजे आपल्याला काय बोलायचं हे माहीत असलं पाहिजे. आणि इंग्लिश स्ट्रक्चर, सेंटेन्स स्ट्रक्चर, वाक्याच्या रचना म्हणजे आपल्याला टेन्स आले पाहिजेत आणि व्होकॅब्युलरी आले पाहिजेत. म्हणजे आपल्याला खूप चांगलं इंग्रजी येऊ शकतं. तर शब्दाकडे येऊ. गो, वेंट, गॉन. कम, केम, कम. डू, डिड, डन. हॅव, हॅड. एम, इज, आर. वॉज, वर आणि बीन. मी परत सांगतो. गो म्हणजे जाणे, गो, वेंट, गॉन.
कम म्हणजे येणे, कम केम कम, डू म्हणजे करणे, डू डीड डन, हॅव म्हणजे असणे, हॅव हॅड हॅड, एम इज आर म्हणजे आहे, वॉज वर, बीन. म्हणजे आता सांगू शकता आय एम अ बॉय म्हणजे मी मुलगा आहे. आता वॉज म्हणजे भूतकाळ होते त्याचा, आय वॉज अ बॉय मी मुलगा होतो. तर तुम्ही माझ्या सोबत हे एकदा असे मी ग्रुप केलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 असे 9 ग्रुप केलेले आहेत आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही शब्द समजून घ्यायचे, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. परत एकदा सांगतो, पुढच्या लेक्चरपासून आपण पुस्तक अभ्यासणार आहोत आणि ह्या सगळ्या तुम्हाला परीक्षेत येणाऱ्या व्याकरणच्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या आपण केलेल्या आहेत. बोला. गो, वेंट, गॉन, कम, कम, डू, डीड, डन, हैव, had, am is are, was were, been, रिंग, रँग, रंग, रिंग म्हणजे वाजवणे, रिंग रँग रंग, सिंग, sang, sung, स्विम, swam, स्विम म्हणजे पोहणे, बिगिन, began, begin म्हणजे सुरू करणे, run, ran, run म्हणजे धावणे, drink, drank, पिणे. आता मी परत एकदा वाचतो. रिंग, रँग, सिंग, sang, sung, swim, swam, began, run, ran, drink, drank. पुढे टेक म्हणजे घेणे, टेक, taken, गिव म्हणजे देणे, गिव, given, अवेक, awaken, ईट, ate, eaten, ईट म्हणजे खाणे, ब्रेक, broken, स्पीक म्हणजे बोलणे, स्पीक, spoken, सी म्हणजे पाहणे, सी सॉ, सीन. परत एकदा बाळांनो असतो. टेक, टेकन, given, अवेक, awaken, eat, ate, eaten, break, broken, speak, spoken, see, saw, seen. पुढे बाळांनो बघा. कट म्हणजे कापणे, कट, पुट म्हणजे ठेवणे, पुट, शट म्हणजे बंद करणे, शट, रीड म्हणजे वाचणे, रीड. बघा बाळांनो परत एकदा वाचतो. कट, पुट, शट, रीड. पुढे कीप म्हणजे ठेवणे, कीप, केप्ट, स्लीप, स्लेप्ट, वीप म्हणजे रडणे, वीप, वेप्ट, फील म्हणजे काहीतरी मनाला वाटणे, फील, फेल्ट. बघा बाळांनो परत वाचतो मी. कीप, केप्ट, स्लीप, स्लेप्ट, वीप म्हणजे रडणे, वीप, वेप्ट, फील, फेल्ट. पुढे आता ग्रो म्हणजे वाढ होणे, ग्रो, ग्रोन, थ्रो, थ्रोन, ड्रॉन. परत एकदा वाचतो. ग्रो वाढ होणे, ग्रोन, थ्रो, थ्रोन, ड्रॉन. पुढे तेव्हा आपण क्राय म्हणजे रडणे, क्राईड, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, ट्राईड, ड्राय म्हणजे सुकवणे, ड्राईड, फ्राईड. बघा बाळांनो परत एकदा वाचतो. क्राईड, ट्राईड, ड्राईड, फ्राईड. पुढे बाळांनो कॅच म्हणजे पकडणे, कॅच, कॉट. टीच म्हणजे शिकवणे, टीच, टॉट. ब्रिंग म्हणजे आणणे, ब्रॉट.
ब्रिंग ब्रॉड ब्रॉड. बाय म्हणजे विकत घेणे, बाय बॉट बॉट. बाय बॉट बॉट. कॅच कॉट कॉट, टीच टॉट टॉट, ब्रिंग ब्रॉड ब्रॉड, बाय बॉट बॉट. टेल म्हणजे बाळांनो सांगणे, टेल टोल टोल. टेल टोल टोल. सेल म्हणजे विकणे, सेल सोल्ड सोल्ड. सेल सोल्ड सोल्ड. प्ले म्हणजे खेळणे, प्लेड प्ले प्लेड प्लेड. प्ले प्लेड प्लेड. स्माइल म्हणजे स्मित हास्य करणे, स्माइल स्माइल स्माइल. स्माइल स्माइल्ड स्माइल. लाफ म्हणजे हसणे, लाफ लाफ्ट लाफ्ट. लाफ लाफ्ड लाफ्ड. डान्स डान्स करणे, नृत्य करणे, डान्स डान्स. डान्स डान्स डान्स्ड. टेल टोल टोल, सेल सोल्ड सोल्ड, प्ले प्लेड प्लेड, स्माइल स्माइल स्माइल, लाफ लाफ्ट लाफ्ट, डान्स डान्स डान्स. कारण मी परत एकदा हे सगळे शब्द वाचतो, ते व्यवस्थित लक्षात ठेवा. हा प्रेझेंट टेन्स, हा पास्ट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपल. मी परत सांगतो, हे प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स हे परीक्षेला विचारले जातात, ते पाठ करून ठेवा. गो वेंट गॉन, कम केम कम, डू डिड डन, हॅव हॅड हॅड, am is are, was were been, ring rang rung, sing sang sung, swim swam swum, begin began begun, run ran run, drink drank drunk, take took taken, give gave given, awake awoke awaken, eat ate eaten, break broke broken, speak spoke spoken, see saw seen, cut cut cut, put put put, shut shut shut, read read read, keep kept kept, sleep slept slept, weep wept wept, feel felt felt, grow grew grown, throw threw thrown, draw drew drawn, cry cried cried, try tried tried, dry dried dried, fry fried fried, catch caught caught, teach taught taught, bring brought brought, buy bought bought, tell told told, sell sold sold, play played played, smile smile smile, laugh laughed laughed, dance dance dance. तर बाळांनो हे सगळे शब्द आहेत. काही जणांना हे चांगल्या रीतीने उच्चार करता येत नसतील तर बाळांनो ते एकदा दोनदा ते वाचा, तुमच्या पॅरेंटच्या मदतीनं ते वाचा आणि हे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते वाचा. ज्यांना ज्यांना हे पाठांतर होत नाही त्यांनी कमीत कमी ते 5 वेळा लिहा आणि व्यवस्थित हे शब्द हे करा. बाळांनो हा बेस आहे, बेस म्हणजे आपला पाया आहे इंग्रजी येण्यासाठी. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपणाला नाऊन प्रोनाऊन ॲडजेक्टिव्ह आणि वर्बमध्ये नाऊन समजलेलं होतं, प्रोनाऊन्स तुम्ही लिहिलेले आहेत, ॲडजेक्टिव्ह विशेषण काही शब्दार्थ तुम्ही केलेले आहेत आणि हे वर्बसुद्धा करा, व्यवस्थित अभ्यास करा. मी आशा करतो तुम्ही खूप छान अभ्यास करणार आहात. धन्यवाद बाळांनो, खूप अभ्यास करा.